स्वामी समर्थ म्हणतात जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटत तेव्हा खरं स्वामी तुमच्या सोबत असतात किती वेळा आयुष्यात तुम्ही हरला। किती वेळा परिस्थितीने तुमचं मनगट घट्ट केलं पण लक्षात ठेवा स्वामी समर्थ कुणालाही अधांतरी ठेवत नाही आज या क्षणी डोळे मिटा आणि फक्त एवढं म्हणा स्वामी समर्थ माझा तू आहेस मी एकटा नाही जीवनात संघर्ष करावा लागतो आणि स्वामी समर्थानी सांगितलं आहे की आयुष्य सोप होईल पण ते नक्की सांगतात तू चालत राहिलास तर मी सोबत चालतो एका विधवा मातेच्या पोराला ते शिकवतात हार मानू नकोस एका गरीब शेतक्याच्या कानात ते सांगतात तू कष्ट करत राहा कधी ना कधी स्वामींची कृपा अचूक वेळेस प्रकट होते स्वामी म्हणतात सत्याच्या वाटेवर चालणाऱ्या मी स्वतः पाठिंबा देतो आज जेव्हा तुला वाटतं की तू कुठेच पोचू शकत नाहीस तेव्हा स्वामी तुला पुढे ढकलतो स्वामी समर्थ म्हणजे शक्ती श्रद्धा आणि अप्रिमित विश्वास स्वामी आजपासून तू तु तु तुझं आयुष्य बदलायला तयार आहे आळस सोड भय सोड आणि म्हण फक्त एक मंत्र स्वामी समर्थाय नमा त्या मंत्रात आहे शक्ती जी काळ बदलते नशीब बदलते आणि मनस्थिती बदलते आजपासून प्रत्येक दिवशी उठताना आणि झोपताना स्वामींच नाम घ्या आयुष्य तुमचं आहे पण मार्गदर्शन स्वामींच आहे जेव्हा संपूर्ण जग तुमच्यावर हस्तम तेव्हा एकटाच स्वामी असतो जो मनात सांगतो तू माझा आहेस हरू नकोस आता उठा छाती ताठ करा आणि स्वतःला सांगा स्वामी सदैव माझ्या पाठीशी आहे नमस्कार स्वामी भक्तांनो आज आपण ज्यांचे स्मरण केवळ संकटांमध्ये नव्हे तर प्रत्येक श्वासात करायला हवे असे अनंत शक्तीचे स्वरूप श्री स्वामी समर्थ महाराज यांची प्रेरणादायक कथा ऐकणार आहोत स्वामी समर्थ हे केवळ संत नव्हते ते चालते बोलते ब्रह्म होते त्यांच्या कृपेने अशक्य शक्य झाले आहे। जगात प्रत्येक माणसाच्या आयुष्यात संघर्ष असतो पण प्रश्न हा नाही की संघर्ष आहे का प्रश्न असा आहे की त्या संघर्षातून बाहेर पडताना आपण कोणाच्या आधारावर उभं राहतो स्वामी म्हणतात मनात विश्वास ठेवा मी आहे तुमच्या सोबत अडचणीत असताना जिथे सगळी दारे बंद होतात तिथे स्वामींचा दरवाजा उघडतो जसे तीन एका गरीब शेतक्याच्या आयुष्यात दुभ होत दारिद्र्य होत पण त्याच मन स्वामींवर ठाम होत आणि त्याला जेव्हा वाटलं की आता काही उरलं नाही तेव्हा स्वामी त्याच्या स्वप्नात आले दुसऱ्या दिवशी त्याला एक अशी संधी मिळाली जिचं स्वप्नही त्याने पाहिलं नव्हतं ही आहे स्वामींची कृपा स्वामी समर्थ आपल्याला एक संदेश देतात धीर सोडू नका मन शांत ठेवा कर्म करत राहा आणि माझ स्मरण करत राहा कधीही असं वाटत असेल की तुम्ही एकटे आहात तेव्हा एकदाच मन लावून म्हणा स्वामी समर्थाय नमह जिथे श्रद्धा आहे तिथे चमत्कार आहे भक्तांनो तुमच्या आयुष्यात कितीही अंधार असो स्वामी समर्थ हे दीप आहे त्यांचं नाव घेताना मनात अशा ठेवा आजचा दिवस माझ्यासाठी आहे आणि स्वामी माझा सोबत आहेत भविष्य घडवायचं असेल तर मनातून भीती काढा आणि स्वामींवर विश्वास ठेवा स्वामी समर्थ हे श्रद्धेच दुसरं नाव आहे जग बदलू शकत पण स्वामींच्या कृपेचं नातं नाही बदलत म्हणून आज आणि प्रत्येक दिवशी फक्त एक मंत्र आठवा हो श्री स्वामी वटवृक्षाय नमो नमः ॐ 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 श्री स्वामी वटवृक्षाय नमो नमः श्री स्वामी वटवृक्षाय नमो नमः ॐ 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 श्री स्वामी वटवृक्षाय नमो नमः